माझी माय माती, तुझ्या कुशीतच आमचं बालपण फुललं, आमची स्वप्न उगवली. तुझ्या अंगावर पहिल्यांदा पाय टेकवला तो दिवस अजूनही डोळ्यांसमोर आहे. त्या मऊ मातीच्या सुगंधात आमचं आयुष्य बहरलं. तुझ्या अंगावर आम्ही खेळलो, पडलो, धावलो, पायाखाली धपके बसले, पण तू कधी रागवली नाहीस. उलट प्रत्येक वेळी तूच आमचं सांत्वन केलंस. पडलीस, उठ ग, पुन्हा धाव, असं जणू तूच म्हणालीस. तुझ्या अंगावर उमटलेले आमचे ठसे आजही सांगतात, हे माझ्या लेकरांचे पाऊलखुण आहेत. तुझ्या त्या खळग्यात आमचं घाम, आमची मेहनत आणि आमचं स्वप्न साचलं आहे. कधी तुझ्या मऊ मातीवर जखमा झाल्याही असतील, पण त्या जखमांमधूनच आमच्या जिद्दीचं सोनं निघालं. लढण्याची ताकद, पडून पुन्हा उठण्याची जिद्द, मोठ्या स्पर्धांसमोर उभं राहण्याची हिंमत तुझ्याच अंगातून मिळाली. तुझ्यामुळे आम्हाला नाव मिळालं, ओळख मिळाली. लोक म्हणू लागले, ही आमच्या गावची कबड्डीपट्टू. दरवर्षीप्रमाणे यंदाही तुला पुजायला आले, पण यावेळी पुजता पुजता मनात एक चटका बसला. कधी वाटलं नव्हतं की तुझी जागा कोणी घेईल, पण काळ बदलला आणि तुझ्या जागी एक रबरी पुठ्ठा आला. मैदानावर तुझ्या अंगा खांद्यावरचा मळ त्या रबरी पुठ्ठ्याच्या गार थराने झाकला गेला आहे. खेळ तसाच सुरू आहे, पण काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. तुझ्या मातीचा वास नाही, ती ओल नाही, तुझ्या मिठीत पडल्यावर मिळणारी ती आईसारखी उपतर अजिबातच नाही. पण लक्षात ठेव, तू आमच्यासाठी फक्त जमीन नाहीस, तू आमची आई आहेस. आमची सुरुवात तुझ्यापासून झाली. आमची ताकद, आमचा विश्वास सगळं तुझ्याच कणाकणातून उगवलं आहे. तूच आमची दिवाळी, तूच आमची लक्ष्मी. आणि आम्ही जगाला अभिमानाने सांगू, दिवाळीचा पहिला दिवा त्या मातीसाठी जिने आम्हाला कबड्डीच्या मैदानावर ओळख दिली.